पुणे खंडणी विरोधी पथक 1 ने 1.5 वर्षापासून मोक्कातील फरार आरोपी अथर्व राजमाने यास केले जेरबंद। 8 डिसेंबर रोजी खंडणी विरोधी पथक 1 गुन्हे शाखा पुणे शहरकडील पोलीस अंमलदार रहीम शेख, अमोल आवाड व मयूर भोकरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून व पोलीस अंमलदार राजेंद्र लांडगे यांनी केलेल्या तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती मिळाली की वारजे माळवाडी येथे काही गुन्ह्यातील मधील पाहिजे आरोपी नामे अथर्व लक्ष्मीकांत राजमाने हा विघ्नहर्ता पार्क फेज 2 वायरी पुणे येथे आपली ओळख लपवून राहत आहे। सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी जगताप यांना कळवली असता त्यांनी बातमीची पडताळणी करून पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्याचे आदेश दिले। त्याप्रमाणे खंडणी विरोधी पथक 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पाहिजे आरोपी अथर्व लक्ष्मीकांत राजमाने वय वर्ष 23 याला ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग पुणे शहर यांच्या ताब्यात देण्यात आले। पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट।